नमस्कार, मी वैशाली स्वाद किचनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज मी बनवलेले आहेत वांग्याचं भरीत। हे भरून वांगी बनवलेली आहेत मी। ही कशा प्रकारे बनवली आहेत ते तर आपण बघणारच आहोत आणि ह्याचं साहित्य जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता। तर चला बनवूया। आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहे भरून। तर ते बघा, त्याच्यासाठी मी वांगी घेतलेली 6, तर मी अशी कापून घेतलेली आहेत आणि पाण्यात टाकलेली आहेत। आणि त्याच्याबरोबर मी एक बटाटा असा उभा कापून घेतलेला आहे। आता सगळ्यात आपल्याला पहिल्यांदा ही झटपट होणारी भाजी आहे, नाही आपल्याला मसाला वाटायचा आहे नाही भाजायचा आहे, तर ही एकदम झटपट होणारी भाजी आहे। ह्याच्यासाठी मी हे बघा लसूण घेतलेत थोडे, आणि त्याच्यात मी थोडासा लाल मसाला टाकणार आहे, एक पाव चमचावर। आणि हे मी वाटून घेते खलबत्त्यामध्येच जाडसर असं। हे बघा, मी लसूण टाकून आणि लाल मसाला जरासा टाकून हे वाटून घेतलेलं आहे जाडसर असं। आता हे मी एका वाटीत काढून घेते। खूप चविष्ट लागते ही भाजी अशा प्रकारे केली की, तुम्ही जरूर करून बघा। इथे पाववाटी माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट आहे, तो मी ह्याच्यात टाकते। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा। मी पाव चमचा लाल मसाला टाकते, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मी धना जिरा पावडर घेतलेली आहे, आणि मीठ चवीनुसार टाकून घेते। आणि हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे। मसाला सगळा आपला मिक्स करून झालेला आहे। आता ह्याच्यात एक चमचाभर छोटा चमचा मी तेल टाकते, तेही मी मिक्स करून घेते। हा रेडी झाला आहे आपला मसाला वांग्यामध्ये भरण्यासाठी। तर आता मी हात धुवून पहिल्यांदा टोप ठेवला आहे गॅसवर, तर त्यात तेल गरम करून घेते मी। आणि मी तेल पण बघा 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं आहे। आता तेल आपलं गरम झालेलं आहे, तर मी मसाला भरून घेते वांग्यांमध्ये। तर हा अशा प्रकारे आपल्याला आता मसाला भरून घ्यायचा आहे ह्याच्यात चारी बाजूने। तेल तापलेलं आहे आपलं, मी गॅसची फ्लेम आता स्लो करते आणि हे एक एक वांग यात सोडून देणार आहे मी। हा मसाला लावलेली वांगी सगळी टाकून झालेली आहेत माझी। एक बटाटा होता मोठा माझ्याकडे, त्याचे मी काप असे उभे करून घेतलेले, ते सुद्धा याला कोटिंग करून घेते मसाल्यांमध्ये। आणि हे सुद्धा आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे। हा मसाला सुद्धा उरलेला हा आपण टाकून घेणार आहे। आणि हे थोडा वेळ आपल्याला असंच परतून घ्यायचे तेलामध्ये। तर थोडा वेळ आपण असंच राहू देऊया, ह्याला बिलकुल हलवायचं नाही आहे। हे बघा, 1-2 मिनिटासाठी मी तेलातच वांगी अशीच ठेवली होती। आता ह्याला जरा आपण पलटी मारून घेऊया, म्हणजे वांग्याची दुसरी बाजू जरा वर करूया। हे अशा प्रकारे आपण करून घ्यायचं आहे सगळी वांगी। आणि आता जो मसाला होता माझ्याकडे उरलेला, मगाशी मी मसाला तयार केला होता त्याच्यातच मी पाणी टाकलेलं आहे, ते पाणी आता मी ह्याच्यात टाकून घेणार आहे थोडंसं। आणि ह्याला झाकून आता एक 5 मिनिटासाठी ठेवूया आपण मंद गॅसवर। 5 minutes later झालेले आहेत, आपण बघूया। हे बघा, मस्त आपल्या भाजीला कलर छान आलेला आहे। हे बघा, खालची बाजू मी वर केलेली आहे आणि वरची बाजू खाली केलेली, कारण खालून उष्णता वांग्यांना सरळ लागते, तर खालची बाजू लवकर शिजली जाते आणि वरची थोडीशी लवकर शिजत नाही। त्यामुळे आता परत आपण एकदा वरची खाली आणि खालची वर अशी पुन्हा एकदा 5 मिनिटं आपल्याला हे ताट लावून शिजवून घ्यायची वांगी। 5 minutes later 5 मिनिटं झालेली आहेत, आपण भाजी बघूया। आपली वांगी पण शिजलेली आहेत आणि बटाटे पण आपले शिजलेले आहेत। हे बघा, बटाटे पण आपले शिजले गेलेले आहेत। अगदी कमी साहित्यात
झटपट होणारी ही वांग्याची भाजी आहे. ना आपल्याला मसाला भाजायची गरज आहे ना वाटायची गरज आहे. एकदम झटपट, जेव्हा आपल्याकडे वेळ नसेल त्यावेळेला आपण झटपट अशी वांग्याची भाजी बनवू शकतो. आणि कलरही किती सुंदर आलेला आहे बघा भाजीला. तर आता ही भाजी मी गॅस बंद करते आणि काढून घेते एका भांड्यात. मी कोथिंबीर टाकून घेतली आहे वांग्यावर आणि अशा प्रकारे तयार झालेत आपली भरलेली वांगी. माझ्या भरलेले वांगेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू, धन्यवाद.